नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर मागच्या तासाला आपण खोदंकी थोडेसे यांच्या कवित्री असावे काकडे या आहेत आणि ह्या कवितेला आपण सुरुवात केली होती, पण ती कविता शिकून पूर्ण झाली नाही. तर उरलेली जी कविता आहे ती आजच्या तासाला आपण पूर्ण करणार आहोत. थोडक्यात सांगायचं झालं तर कवीने आपल्याला या कवितेतून खोदंकी थोडेसे खाली असतेच पाणी, धीर सोडू नको सारी खोटी नसतात नाणी, अशा सुंदर पद्धतीनं की मनुष्यानं जर प्रयत्न केलाय तर जिद्द चिकाटी जर बाळगली तर खऱ्या अर्थाने तो कुठेही कमी पडू शकणार नाही. तर त्या प्रयत्नाला त्याला यश हे नक्कीच येईल असे आपल्याला या कवितेतून संदेश असा कवित्री असावे काकडे यांनी सांगितलेला आहे. तर शेवटचं चॅलेंज आहे ते आता आपण पाहूया. झाला लागेल स्थिती आहे खोद आणखी जरासे, उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे. तर यामध्ये एक कठीण शब्द सुद्धा आलेले आहे. उमेदीने म्हणजे जिद्दीने आणि बळ म्हणजे ताकद किंवा शक्ती. जर प्रयत्न आपण केले तर खऱ्या अर्थाने आपल्याला त्या प्रयत्नामध्ये यश येऊ शकतं हे सांगितलेलं आहे. तर कवित्री आपल्याला सांगत आहे की जर तू खोदत राहिला तर खऱ्या अर्थाने तुला त्या ठिकाणी पाणी म्हणजे झरा लागलेला पाहायला मिळणार आहे. जर तू खोदून थांबलास आणि म्हणलास की अजून सुद्धा काही लागलेलं नाही, पाणी लागलेलं नाही, तर त्या ठिकाणी तुझा प्रयत्न हे असफल असणार आहे, तुला कोणत्याही पद्धतीचं यश मिळणार नाही. आणि जर तुमच्या अंगामध्ये बळ जर असेल, जिद्द जर असेल, चिकाटी असेल, तर खऱ्या अर्थाने तू त्याला सामोरं जाऊन त्या ठिकाणी जिद्दीने तुझं जे ध्येय आहे ते काही गोष्टी पूर्ण करू शकशील. अशा पद्धतीने आजच्या तासाला खोदंकी थोडेसे कवित्री असावे काकडे यांची जी कविता आहे ही संपलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या कवितेला चालूया. खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी, धीर सोडू नको, धीर सोडू नको. खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी, धीर सोडू नको, धीर सोडू नको. सारी खोटी नसतात नाणी, सारी खोटी नसतात नाणी. घट्ट मिटू नये ओठ गाणे असते गमनी, अर्थ जन्माचे असते, अर्थ जन्माचे असते. घट्ट मिटू नये ओठ गाणे असते गमनी, अर्थ जन्माचे असते, अर्थ जन्माचे असते. रित्या गळणाऱ्या पाणी, रित्या गळणाऱ्या पाणी. खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी, धीर सोडू नको, धीर सोडू नको. खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी, धीर सोडू नको, धीर सोडू नको. सारी खोटी नसतात नाणी, सारी खोटी नसतात नाणी. मूठ मिटून कशाला मनाची भरली,
रुंजळी घ्यावी मनातली तळी घ्यावी मनातली तळी खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी धीर सोडू नको धीर सोडू नको सारी खोटी नसतात नानी सारी खोटी नसतात नानी झरा लागेल ती ते खोद आणखी जरासे उमेदीने जगण्याला झरा लागेलच ती ते खोद आणखी जरासे उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे बळ लागते थोडेसे बळ लागते थोडेसे. अशा पद्धतीने खोद आणखी थोडेसे ही कविता आपली संपलेली आहे. धन्यवाद. चालू तर अशा पद्धतीने जर मित्रांनो खोद आणखी थोडेसे ही कविता आजच्या तासाला संपलेली आहे. त्याचबरोबर या कवितेला आपण तालासुरात सुद्धा गायलेलं आहे आणि जिद्दीने चिकाटीने मेहनतीने जगणे किती महत्त्वाचं आहे हे सुद्धा आपण या कवितेतून शिकलेलो आहे आणि प्रयत्नशील राहिले पाहिजे हे कवयित्रीने आपल्याला यातून संदेश दिलेला आहे. धन्यवाद.